हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानंतर कारवार जिल्ह्यात काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडत असा तेका लागून सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली असा कारवार हांगासरल्या हाबीवाड हांगासर आज सकाळी विनोद उळवेकर यांच्या घराचेर एक मोठी दरड कोसळली। या घरात त्या वेळाचेर विनोद उळवेकर आणि तिची बायल आणि एक चेडू आसले। त्या दरडीक लागून त्यांच्या घराचे भिंतीचे मोठे नुकसान झाले असा। या दरडीत झाडा आणि मोठमोठे दगड हे डोंगरालांक खाली येल्ले, मात्र सुदैवान काहीच जीवितहानी जावक ना। दुसरी गोष्ट म्हटल्यार कद्रा या धरण फूल झाल्या कारणान आजही 30,000 क्युसेस पाणी हे कद्रा धरणांतल्यान विसर्ग केल्ले असा। तसेच होन्नावर हांगासरलो राष्ट्रीय महामार्ग 69 हेजेर दरड कोसळ्ळ्यान हो मार्ग आसा तो तात्पुरतो वाहतुकी खातीर बंद आसा। आज जोरदार पाऊस असल्या कारणान डिस्ट्रिक्ट कलेक्टरान जिल्ह्यातल्यो सगळ्यो शाळा कॉलेजां अंगणवाडी आसा तेका सुट्टी जाहीर केली। तेका लागून आज सर्वत्र शाळांका सुट्टी आसा। तसेच पाऊस काय थांबपाचें काम करना जाला, तेका लागून पावसाचो जोर हो वाडत आसा। पुरवठा खातीर प्रमोद फोंडे।